हा नमस्कार. हा नमस्कार. हा मी सय्यद कलीम बोलतो MS24 न्यूज महाराष्ट्र. हा नमस्कार. कसं काय तब्येत कशी आहे तुमची? तब्येत बरी आहे ना आता. बरं बरं दवाखान्यात व्यवस्थित जेवण वगैरे? हो जेवण वगैरे व्यवस्थित मिळते. औषध गोळे? हा टाइमावर आहे. बरं बरं म्हणजे देखरेख नर्स वगैरे लक्ष देतात ना सगळे? हो सगळे डॉक्टर वगैरे लक्ष देतात. बरं बरं तुम्ही नागरिकांना काय आवाहन करसाल? नागरिकांना मी काय आवाहन करणार म्हणजे जे त्यांना काय एक आवाहन करतात, त्यांना काय एक संदेश देसाल असं? जे परगावून पुणे मुंबईहून येतील हां हां त्याने डायरेक्ट सिव्हिलला जाऊन आपलं कोरोना टेस्ट करून घ्यावे. हां इकडे तिकडे न जाता डायरेक्ट दवाखान्यात जावे. अच्छा हां हां बरं व इतर न फिरता हां हां आपलं लॉकडाऊन मध्ये घरीच थांबावे. बरं बरं धन्यवाद बरं का तुमचं. खरंच तुमचं अभिनंदन. तुम्ही खरंच तुम्हाला आमचे सर्व तुमची शुभेच्छा. तुमच्या पाठीशी आम्ही सोबत आहोत तुमच्या. काय तुम्ही एक प्रशासनाला मदत केली आणि तुम्ही एक स्वतः आता पहिल्यापेक्षा बरं वाटतं ना तब्येत तुमची? हा बरे. बरं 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 मग असं नागरिकांना म्हणजे तुमचं म्हणणं आहे की कुणीही विनाकारण घराच्या बाहेर फिरून कुणी मुंबई पुण्यावरून जर आले असतील तर त्यांनी डॉक्टरांशी संपर्क साधावं, चेकअप करून घ्यावं असंच ना? हो म्हणजे लोकांना पण कळायला पाहिजे. जे पुणे मुंबईहून येतील त्यांनी इतर वगैरे कुठं न फिरता डायरेक्ट डॉक्टरांशी संपर्क साधावा. अच्छा हां हां आपली कोरोना टेस्ट करून घ्यावी. अच्छा अच्छा म्हणजे 100% इलाज आहे तुम्हाला खात्री आहे? हो बरं बरं चला धन्यवाद MS24 न्यूजशी बोलल्याबद्दल. घ्या काळजी, आम्ही तुमच्या सोबत आहोत सदैव. जसे चांगले असेल तसेच तुम्हाला आम्ही भेट घेऊ. घ्या काळजी घ्या. निरोगी व्हा, लवकर घरी या. ओके धन्यवाद नमस्कार. धन्यवाद. त्यांना सर दररोज त्यांचा आढावा घेतो ना तब्येत कशी. मी स्वतः जाऊन भेटलो त्यांना. हां सर त्यांचे सगळे कागदपत्र पाहिले टाटा मेमोरियल मुंबईचे कॅन्सर हॉस्पिटलचे. हां सर हो बरं त्यांचं आता त्यांच्या म्हणण्यानुसार त्यांनी म्हणतात ते मला ओळखत नाही सिव्हिल सर्जन म्हणून पण हां हां मी संपर्कात आहे ना सर सिरियस पेशंटच्या सगळ्याच. अच्छा अच्छा आता त्या पेशंट मी ज्या पेशंटला बोललो आपल्या उस्मानाबादला जी पेशंट आहेत नाव नाही सांगण्याच्या अटीवर की उस्मानाबादला एकच आहे ना सर? हो सर उस्मानाच्याच पेशंटशी बोललो मी सर. तर ती हां तर त्यांचं प्रतिक्रिया चांगली आली आणि त्याने हॉस्पिटलसाठी एकदम असं म्हणजे मन प्रसन्न झालं. त्यांनी म्हणले आम्हाला व्यवस्थित ट्रीटमेंट देतात, डॉक्टर्स बघतात टाइमवर, नर्स बघतात, स्वच्छता नंबर 1 स्वच्छता सगळं. तर त्यासाठी तुमचं काय प्रतिक्रिया राहील सर? आम्ही सर कोरोना रुग्णांच्या उपचारासाठी हां सर गुणवत्तापूर्वक उपचारासाठी त्यावेळेस आपल्याकडे पण हे साथ येणार ह्याचा अंदाज ओळखून आम्ही तयारी सुरू केली होती सर. हां सर त्या ऑक्सिजन पुरवठा असेल, व्हेंटिलेटर असतील, हां सर बेडची व्यवस्था असेल, हां सर हे सगळी व्यवस्था सगळ्यापासून व्यवस्थापन करत होतो ह्याचं. हां सर आणि सध्या परिस्थितीमध्ये आम्ही पूर्णपणे तयार आहोत सर गुणवत्तापूर्वक सेवा देण्यासाठी. हां सर हो धन्यवाद सर. हां हां सर बोला की सर. आणि म्हणजे प्रत्येकाला व्यवस्थित जेवण भेटल, व्यवस्थित उपचार भेटल, स्वच्छता राहील, त्या व्यक्तीपासून दुसऱ्याला प्रसार होणार नाही, त्याची पूर्ण मायक्रो प्लॅनिंग जी असते हां सर ती आमची तयार आहे सर. म्हणजे पूर्ण यंत्रणा आमची त्या व्यक्तीपासून दुसऱ्याला प्रसार होऊ नये आणि जो बाधित झालेला आहे त्याला गुणवत्तापूर्वक उपचार भेटतील, हां सर तो नाराज होणार नाही ह्याची पूर्णपणे दक्षता आम्ही घेत आहोत सर. सर मी MS24 न्यूजच्या वतीनं तुमच्या स्टॉपचा पूर्ण सिव्हिल हॉस्पिटलचा मी सगळ्या स्टॉपला अभिनंदन करतो आणि त्यांना शुभेच्छा देतो. का तर जी रुग्ण आहे त्या रुग्णानं अशी प्रतिक्रिया दिली आमच्या MS24 न्यूजला बोलताना की एकदम चांगलंच ट्रीटमेंट आहे, एकदम व्यवस्थित आहे, आम्हाला कसल्याही प्रकारचा त्रास नाही असं तो रुग्ण बोलला. बरोबर आहे. म्हणजे स्वच्छता आम्ही पाळली जाते, रुग्णाचं मनोबल चांगलं राहील जेणेकरून त्याची प्रतिकार शक्ती वाढल, त्याला चांगला प्रकारचा आहार भेटल, अंडे भेटतील, चांगल्या प्रकारचं जेवण भेटल, ह्याच्यासाठी आम्ही काळजी घेत आहोत सर. नाही सर खरंच बरं मला बरं वाटलं, मला अभिमान वाटला इथल्या डॉक्टर्सच्या, सिव्हिल सर्जन माननीय सिव्हिल सर्जन तुमचा
आणि तुमच्या डॉक्टर्स आणि नर्सचा सुद्धा मी आभारी आणि त्यांना शुभेच्छा देतोय. आणि आमचे वर्ग 4 कर्मचारी सुद्धा सर, हो सर, सर्व सफाईगार, सफाई कामगार सर्व स्वच्छता वगैरे व्यवस्थित सर्व ठेवतात सर्व सर. हॉस्पिटलला मी MH24 न्यूजच्या वतीने हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. आणि त्यांचा तुम्हाला एक उदाहरण सांगतो. जो रुग्ण आपण सोलापूरला पाठवला सर, हा सर, त्यानं सर दुसऱ्या दिवशी कलेक्टर मॅडमला फोन करून सांगितलं, मॅडम मला काही करून उस्मानाबादच्या दवाखान्यात घ्या, हा सर, सोलापूरच्या दवाखान्यात ठेवू नका. हो ना, उस्मानाबादला फार चांगली व्यवस्था होती, माझी फार चांगली देखभाल करत होते, असं कलेक्टर मॅडमला बोलला तो सोलापूरला रेफर केलेला सिरियस पेशंट आपण, बघा. किडनी ट्रान्सप्लांट वाला. हा हा हा. हो आता सर ह्या ज्या रुग्णांशी मी बोललो त्यांची तब्येत इथून पुढे कव्हर होईल ना लवकर असे? म्हणजे त्या दृष्टिकोनातून जे नियमानुसार प्रयत्न करायला पाहिजे ते सगळे प्रयत्न चालू आहेत सर. हा सर, हो सर. हो सर, धन्यवाद सर. मी सर्वांचा, हॉस्पिटलचा सर्व कर्मचारी, अधिकारी सर्वांचा मी MH24 न्यूजच्या वतीने त्यांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. आणि त्यांना खरंच माझा सलाम राहील. आणि माननीय जिल्हाधिकारी मॅडमना पण शुभेच्छा, माननीय जिल्हा पोलीस अधीक्षक सरांना पण शुभेच्छा MH24 न्यूजच्या वतीने, आणि सर्व पोलीस स्टेशनचे सर्व अधिकारी व कर्मचारी यांना शुभेच्छा सर. धन्यवाद सर MH24 न्यूजच्या बोलल्याबद्दल. थँक्यू सर, ओके थँक्यू. सर, नमस्कार. ओके. ओके.